आता तुमच्या सावंतवाडीत कार क्राफ्ट घेऊन येत आहे खात्रीशीर कार सर्व्हिस। मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा मुंबई आणि ठाणे येथील 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज। पत्ता कार क्राफ्ट सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड, प्लॉट नंबर 21, जुना मुंबई गोवा महामार्ग, चितारी हॉस्पिटल जवळ, कोलगाव भोम, सावंतवाडी। आजच अपॉइंटमेंट बुक करा। देवगड जामसंडे बाजारपेठेत देवगड हापूस आंबे विक्रीसाठी ठेवण्यात आले असून 1200-1500 असा दर असल्याचं पाहायला मिळतोय। यावर्षी देवगड हापूसचं उत्पादन फारच कमी प्रमाणात असलं तरी देवगडमधील बाजारपेठेत आंबा विक्रीसाठी ठेवण्यात आलाय। आता आपण देवगडमध्ये आलो आहोत। देवगडमध्ये ठिकठिकाणी आंबे जे आहेत ते आपल्याला विक्रीसाठी ठेवलेले पाहायला मिळत आहेत। आपण आता त्यांच्याकडून जाणून घेऊया कशा प्रकारे रेट आहे या आंब्यांचा या वर्षीच्या। कसा आहे रेट, काय सांगाल? हे 15 रुपये डझन आहेत। हां, हे 1200 रुपये, हे 1000। अशा प्रकारे 1000, 1500 आणि 1200 अशा रेटनुसार हे आंबे या ठिकाणी विक्रीसाठी ठेवलेले आहेत देवगडमध्ये। देवगड हापूस यावर्षी जरा सीझन कमी असल्यामुळे आपल्याला आंबे कमी प्रमाणात पाहायला मिळत आहेत देवगडमध्ये। तरी देखील विक्रेत्यांनी या ठिकाणी विक्रीसाठी हापूस आंबे ठेवलेले पाहायला मिळत आहेत। आपलं नाव कसं आणि तुमच्या स्टॉलचं नाव काय? ओके। आणि हे कुठले आंबे आहेत? देवगड हापूस। देवगड हापूस आहेत, आपण पाहू शकता।